नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते। आज आपण कवठाची आंबट तिखट गोड चवीची चटणी करणार आहोत। हे कवठ आपल्या शरीराला भरपूर फायदे देणारे आहेत, पण हे कवठ कच्चे खाल्ल्यास स्वरयंत्राची विकृती निर्माण करणारे। त्याच्यामुळे आपण घेताना कवठ हे पूर्णपणे पिकलेलेच घ्यायचे। भूक लागत नसेल, जेवण जात नसेल तर अशा वेळी जेवणाच्या आधी गूळ घालून केलेली चटणी खाल्ली की आपल्याला भूक भरपूर लागते आणि पित्ताचा पण त्रास कमी होतो। चला तर मग आपण अशा प्रकारे चटणी करण्यासाठी सुरुवात करूया। हे कवठ आहे, या कवठाची आपण चटणी करणार आहे। तर त्याच्यासाठी आधी हे कवठ फोडून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातला गर किती निघतोय त्यानुसार मग आपण गूळ घ्यायचा आहे। तर आधी आपण फोडून घेऊया। हे असं फोडलंय कवठ। आता हे आपण हा गर काढून घेऊया। हे असं पूर्णपणे पिकलेलं कवठ घ्यायचंय। तर आपण हा सगळा गर काढून घ्यायचा आहे असं चमच्याने। महाशिवरात्रीला ही कवठाची चटणी हमखास केली जाते। तर अशा प्रकारे आता आपण हा सगळा गर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या गरामध्ये जे काही गाठी वगैरे असतील त्या गाठी अशा चमच्याने फोडून घ्यायच्या आणि नंतर त्याच्यामध्ये जे काही असे धागे आहेत ते धागे पण काढायचे। त्याच्यानंतर हा गर एका वाटीने मोजून घ्यायचा आहे। आपला हा एवढा गर आलाय काढून। आता हा आपण काढून घेऊया आणि ह्याच्या एवढाच गूळ घेऊया। एक वाटी हा कवठाचा गर आहे, त्याला ही एक वाटी आपण हा गूळ घेतलाय। आता आपण ही चटणी अशा प्रकारच्या दगडाच्या खलबत्त्यामध्ये करायची। तर आता आपण हा गर घेतला होता त्याच्यातला निम्मा गर घ्यायचा आहे आणि हे आपल्या खलबत्त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्या ज्या आतमध्ये बिया आहेत त्या थोड्याफार प्रमाणात आपण त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या बिया तशाच ठेवायच्या। त्या खूप छान लागतात खाताना दाताखाली आल्या की। तर आपल्याला जमतील तेवढ्या आपण ह्या बिया अशा फोडून घेऊया। आता आपण राहिलेले पण आता हा गर घेऊया आणि त्याच्यामध्ये ज्या काही बिया आहेत त्या सुद्धा आपण अशा फोडून घेऊया। आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या बिया फोडून झाल्यात आणि आपला गर पण आता बघा एकसारखा झालाय। आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालूया 1 चमचा आणि ते पण असं थोडंफार वाटून घेऊया। असं जास्त बारीक नाही करायचं, असं थोडंसं अर्धवट असं बारीक करून घ्यायचंय। ह्या गरामध्ये हे जिरं मिक्स करून घ्यायचंय। आता आपण ह्या चटणीमध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे, अर्धा चमचा धने पावडर घालायचे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचे आणि हे सगळं आपण एकत्र करायचे आणि वाटून घ्यायचे। आता आपलं मिश्रण सगळं एकजीव झाले। आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे। हा 1 वाटी गूळ घेतलाय। आता त्याच्या आपण ह्या गाठी मोडून घ्यायच्या गुळातल्या। सगळ्या गाठी मोडून झाल्यानंतर मग ह्या गरामध्ये ह्या मिक्स करून घ्यायच्यात। आपल्या गाठी बघा आता ह्या सगळ्या मोडून झाल्यात। आपण आता ह्या गरामध्ये हा गूळ मिक्स करून एकजीव करूया आणि पुन्हा आपण चांगले आपण वाटून घेऊया। तुम्हाला ही चटणी जास्त प्रमाणात जर का करायची असेल तर ती थोडीशी कढईमध्ये घेऊन गरम करायची, म्हणजे मग ती फ्रीजच्या बाहेर एक 10-15 दिवस तरी चांगली राहते। तर अशा प्रकारे आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असणारी कवठाची चटणी तयार झाली। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।